अश्व या चॅनलवर आपले स्वागत। कोरोना काळात हे सायंटिफिकली सिद्ध झाले आहे की व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे कफ होऊन सर्दी खोकला होतो। तर व्हिटॅमिन सी आपण डायरेक्ट वापरून सर्दी खोकला ठसका कमी करणार आहोत। त्यासाठी हे लिंबू सत्व किंवा लिंबू फूल 10-15 दाणे व पाव चमचा गूळ हे आपण एकत्र करून त्याची गोळी बनवून तोंडात घशाजवळ ठेवायची आहे व ही गोळी आपोआप विरघळून कफ 5-10 मिनिटातच कमी होतो व अर्ध्या तासांनी अशी गोळी तोंडात ठेवून एका दिवसातच सर्दी खोकला ठसका कमी होतो। रात्री झोपताना ही गोळी घशाजवळ ठेवली असता रात्रभर ठसका खोकला येत नाही। तर कसा वाटला हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।